महाराजा एक्सप्रेस लक्झरी ट्रेन आता गोंयच्यान वतली। ही ट्रेन महाराष्ट्र, गोंयांत, कर्नाटक आणि केरळांतल्यान व्हरपाचो सरकाराचो प्लॅन आसा। रेल्वे मंत्री सुरेश प्रभू आयतारा गोंयांत आयिल्लो, तो खंय मुख्यमंत्री पर्रीकारा कडेन उलयला। लक्झरी ट्रेन गोंयांत ट्युरिजमाक बऱ्याक पडटली म्हूण प्रभू उलयलो। आयतारा कोकण प्रांतांत प्रभून रेल्वेच्यो वेगवेगळ्यो सुविधा लॉन्च केल्यो। मी परत मुख्यमंत्र्यांना विचारत होतो, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की गोव्याच्या इतिहासात केवढं झालं नव्हतं एवढं काम गेल्या काही वर्षामध्ये गोव्यामध्ये मी 21 वेळा आलो आणि जवळजवळ सगळी कामं पण गोव्यातली पूर्ण केलेली आहेत। त्यामध्ये आरुबीला देखील सुरुवात केली आहे। त्यासाठी डबलिंग वगैरे झाल्यानंतर नवीन ट्रेन सोडता येऊ शकतात आणि म्हणून डबलिंगला आपण सुरुवात करतोय आणि त्यासाठीच आपण अनेक गोष्टींना नवीन जे कामाला सुरुवात केली आहे त्याचा फायदा गोव्याला होईल आणि गोव्याला आज सगळ्यात फायदा काय, कोकण रेल्वेत काही झालं तरी गोव्याला फायदाच आहे, कारण शेवटी जाणारी कुठची रेल्वे गोव्यातूनच जाणार। ह्या गोव्यासाठी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायला पाहिजे मुद्दामून की मी परवा मुख्यमंत्र्यांशी बोललो, आपल्या मनोहर पर्रीकरांशी। महाराजा एक्सप्रेस ही देशातलीच नाही तर जगातली एक अतिशय ॲडव्हान्स्ड 7 स्टार लक्झरी एक्सप्रेस म्हणून ओळखली जाते आणि त्याला जगात सगळ्या ठिकाणी अशी मान्यता मिळाली। ती आतापर्यंत फक्त उत्तरेला जायची, मी दिल्लीहून राजस्थान, यूपी ह्या ठिकाणी जायची। आता मी या वर्षीपासून ही महाराजा एक्सप्रेस आम्ही गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या राज्यातून देखील आम्ही ती घेऊन जाणार। महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या राज्यातून आम्ही घेऊन जाणार। त्याचा फायदा प्रचंड मोठ्या प्रमाणावर पावसाळ्याच्या दिवसात जेव्हा कोकणात इथे नवीन चांगल्या तऱ्हेचे पर्यटक येऊ शकतील, इकडच्या लोकांना रोजगार मिळू शकेल म्हणून आपण या कामाला सुरुवात केली आहे आणि त्याचाही फायदा लवकरच होईल आणि म्हणून महाराजा एक्सप्रेस देखील याला सुरुवात होते। कोकणच्या पर्यटनाला, गोव्याच्या पर्यटनाला जास्तीत जास्त वाव मिळण्यासाठी हा मी उपक्रम सुरू। सगळ्या रेल्वे रुटांचे फुडल्या 5 वर्षात इलेक्ट्रिफिकेशन जातले। आम्ही संपूर्ण देशामध्ये 3.5 लाख कोटी रुपये गेल्या 2.5 वर्षामध्ये जो कॅपिटल एक्सपेंडिचर बजेट केलं त्याच्या देखील पूर्णत्वाला जी सुरुवात झाली त्याचाही देखील हा कार्यक्रम होता। संपूर्ण रेल्वेमध्ये पुढच्या 5 वर्षात 8,56,000 कोटी रुपयाचा जो कार्यक्रम आम्ही आखला आहे तो अतिशय ॲडव्हान्स स्टेजला इम्प्लिमेंटेशनचे आहे आणि त्याच्यावर पण काम पूर्णपणे चालू आहे। आम्ही गेल्या 2.5 वर्षात केवळ 12,500 किलोमीटर एवढं डबलिंगच्या कामाला सुरुवात केली आणि याचा फायदा प्रचंड मोठ्या प्रमाणावर होईल, कारण आज देशामध्ये अनेक ठिकाणी गाड्यांना जो विलंब होतो, अनेक ठिकाणी नवीन गाड्या सोडता येत नाही, गाड्यांचा वेग जो कमी आहे, ह्याला स्वाभाविकपणे डबलिंग झाल्यानंतर फायदा होईल। आज आणखीन एक विद्युतीकरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि पूर्ण झालं। विद्युतीकरण गेल्या एवढ्या वर्षांमध्ये केवळ 42% संपूर्ण रेल्वेमध्ये विद्युतीकरण झालं। पुढच्या 5 वर्षात आम्ही हे दुपटीने करणार आहोत आणि मग जवळजवळ देशातलं संपूर्ण विद्युतीकरण होईल, कारण ज्या फक्त नॅरोगेज आणि मीटरगेज लाईन राहतील त्या देखील ज्या प्रमाणात त्यांचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर केलं जातं तेव्हा आपोआपच त्याचं देखील विद्युतीकरण होईल। म्हणजे पुढच्या काही वर्षामध्ये देशातल्या सर्व लाईन या विद्युतीकरण झालेल्या असतील आणि त्याचाही फायदा रेल्वेला पैसे वाचवण्यात होईल। आमचं टार्गेट आहे की 41,000 कोटी रुपये रेल्वेचे पुढच्या 10 वर्षामध्ये विजेच्या निरनिराळ्या योजना आम्ही ज्या आखल्या त्यामध्ये आम्ही वाचवणार आहोत 41,000 कोटी रुपये। त्याचबरोबर आज एक कोकण रेल्वेची एका नवीन प्रणालीची सुरुवात झाली की जी संपूर्णपणे एकाच ठिकाणी बसून कोकण रेल्वेचं सगळं ऑपरेशन करता येऊ शकेल लाईव्हमध्ये। प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर महेश घाडी आणि सिनियर व्हिडिओ जर्नलिस्ट तुळशीदास च्यारी। कळंगुटे सेक्स रॅकेटात पुलिसांनी 3 जाणांक धरल्यात। दोगा चलयांक सोडयलीं, तातूंतले एकले मायनर। दलाल उत्तम देहरा म्हणटा तो ओरिसाचो, तांच्या बरोबर हरियाणाच्या 2 गिरायकांकूय अटक केल्या। सोडयल्या त्या दोगांय चलयांक आपणा घरांत धाडल्यात। काल आम्ही सकाळी अर्ली मॉर्निंग आम्ही एक प्रोस्टिट्यूशन रॅकेट बस्ट केला। तातूंत सकाळ फुडें आमकां मेळ्ळ्या इन्फॉर्मेशन प्रमाणे एक 4 व्हिलर व्हेकल येतली आनी एक 2 चलयो तांकां सप्लाय करतले अशें इन्फॉर्मेशन आशिल्लें आनी पिंपूय ती येतलो म्हणून इन्फॉर्मेशन आशिल्लें। अकॉर्डिंगली आमी ट्रॅप लेड केलो आनी तातूंत ती व्हेकल आयली। मागीर पिंपूय ती 2 चोरां घेवन आयलो आनी आमी रेड कंडक्ट केली। हातूंत आमी 2 चली रेस्क्यू केल्यो, एक चली मायनर आसा आनी एक चली फॉरेन नॅशनल। हे अरेस्ट केल्या तातूंत आमी कस्टमराकूय अरेस्ट केला सेक्शन 5 ऑफ इमोरल ट्रॅफिकिंग एक्ट एंड मेन एक्युजाकूय आमी वेरियस सेक्शना प्रमाणे अरेस्ट केला। हातूंत आमी इन्वेस्टिगेशन आमकां कळ्ळें की हे मायनर चली आसा पळय
ताका एक्युजान पिंपान एक्युजाचे मेन एक्युजन नांव आहा उत्तम बेहरा आनी तो ओरिसाचो आनी कस्टमरांचें नांव आहा दीप कुमार वर्मा आनी प्रसाद विद्यानाथन ते दोगां हरियाणाचे. हातून आमकां दिसपाक जालां की एक्युजान ताका मायनर चलयेक एक फेक ID कार्ड दिल्लें, इलेक्शन कार्ड दिल्लें, तातूंत ताची एज 24 इयर्स आशिल्ली. पूण दॅट व्यक्तिमान आमकां कन्फेस केला की ताची ID तिनी आनी ताची ओरिजिनल ID शी इज बॉर्न इन द इयर 2001, शी 16 इयर्स ओल्ड. सो आमी सेक्शन चिटींग सेक्शन एड केला भितर, पोक्सा एक्टूय लायला, चिल्ड्रन एक्टूय लायला आनीक मायनर चलयेक आमी अपना घरान एडमीट केला आनीक मेजर फॉरेन नॅशनलाक आमी प्रोटेक्टिव्ह होमान घातला. देशात सर्क्युलेशनात आशिल्ली सगळी 10 रुपयाची नाणी वापरूं येता, तातूंत कांयच दोश ना वा ती बनावटूय न्ही म्हण RBIन स्पश्ट केलां. वेगवेगळ्या वेळार वेगवेगळ्या संकल्पनेचेर ही नाणी RBIनूच लॉन्च केल्यात म्हण RBIन स्पश्ट केलां. तो मागीर शेरावालीचो फोटो आशिल्ले 10चे नाणे आसूं वा संसदेचो फोटो आशिल्ले नाणे आसूं, ही नाणी कोण घेना आसत जाल्यार तो गुन्यांव थारतलो अशें RBIन म्हणलां. शेरावालीचो फोटो आशिल्ली नाणी, संसदेचो फोटो आशिल्ली नाणी, 10 नंबर बरयल्ली नाणी, नाल्यार होमी बाबाचो फोटो आशिल्ली नाणी, सगळी नाणी वापरूं येता, तातूंत कांयच दोश ना वा बनवेगिरी ना म्हूण RBIन स्पश्ट केला. नॅशनल मिडियान हो रिपोर्ट केला. गोयच्या काही शारांतल्या शॉपांनी प्रायव्हेट बसींचे आणि कदंबाचे कंडक्टरांनी 10 रुपयाची नाणी घेवप अकस्मात बंद केला म्हूण ह्या पयलीं प्रुडंटान रिपोर्ट केल्लो. रिझर्व्ह बँकेन नाण्याचेर बंदी घाल्ली ना, तरी कांय जाण अजून ही नाणी घेनात. ही नाणी कोण घेना आसत जाल्यार तो गुन्यांव थारतलो अशें RBIन म्हणलां. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट. घेवया एक ब्रेक.